नमस्कार मुलांनो, आज आपण ए स्वर जोडून तयार होणाऱ्या व्यंजनांचे आवाज शिकणार आहोत. बी ला ए जोडला की तयार होतो बॅ. बी ए बॅ. सी ला ए जोडला की तयार होतो क्या. सी ए क्या. डी ला ए जोडला की तयार होतो डॅ. डी ए डॅ. एफ ला ए जोडला की तयार होतो फॅ. एफ ए फॅ. जी ला ए जोडला की तयार होतो गॅ. जी ए गॅ. एच ला ए जोडला की तयार होतो है. एच ए है. जे ला ए जोडला की तयार होतो जॅ. जे ए जॅ. के ला ए जोडला की तयार होतो कॅ. के ए कॅ. यल ला ए जोडला की तयार होतो लॅ. यल ए लॅ. यम ला ए जोडला की तयार होतो मॅ. यम ए मॅ. यन ला ए जोडला की तयार होतो नॅ. यन ए नॅ. पी ला ए जोडला की तयार होतो पॅ. पी ए पॅ. आर ला ए जोडला की तयार होतो रॅ. आर ए रॅ. यस ला ए जोडला की तयार होतो सॅ. यस ए सॅ. टी ला ए जोडला की तयार होतो टॅ. टी ए टॅ. व्ही ला ए जोडला की तयार होतो वॅ. व्ही ए वॅ. डब्ल्यू ला ए जोडला की तयार होतो वॅ. डब्ल्यू ए वॅ. एक्स ला ए जोडला की तयार होतो झॅ. एक्स ए झॅ. वाय ला ए जोडला की तयार होतो यॅ. वाय ए यॅ. झेड ला ए जोडला की तयार होतो झॅ किंवा झॅ. झेडे झॅ किंवा झॅ. या पद्धतीने ए स्वर जोडून व्यंजनांचे आवाज लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला शब्द वाचण्यास सोपे जाईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा
आणि पुढील व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.